आज आपण ब्रेकफास्ट साठी एक रेसिपी बघतोय। खूप इझी पद्धतीने आपण ही बनवतोय, खूप टेस्टी लागते। तर आपण रेसिपी स्टार्ट करूया। ब्रेड पकोडा, पण तो एकदम सोप्या पद्धतीने, थोडासा वेगळ्या पद्धतीने। यासाठी मी 1.5 वाटी बेसन घेतलेला आहे। चाळून आपण बेसन इथं घेतलंय। त्यामध्ये चवीनुसार आपण मीठ ऍड करतोय। त्यानंतर मी 2 मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, त्या आपण इथे ऍड करणार आहोत। पाव चमचा आपण हळद ऍड केली आहे। त्यानंतर लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करून घालायचंय। मी 1 चमचा घातलेला आहे। 1 चमचा मी इथं तीळ ऍड केलेत, पांढरे तीळ, आणि अर्धा चमचा मी इथं ओवा ऍड करते। थोडासा चोळायचा आहे आणि आपण तो मिक्स करायचा आहे। यामध्ये पाणी ऍड करून आपल्याला एक छानसं बॅटर बनवायचंय। थोडंसं थिक, जास्त पातळ नाही करायचंय। थोडं थोडं पाणी आपण ऍड करून आपण हे बॅटर बनवून घेतो। दुसऱ्या बाजूला आपण कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे। ही रेसिपी जी आहे ती खूप फटाफट बनते। अगदी 5 मिनिटात आपण ही रेसिपी बनवू शकतो आणि टेस्टी पण लागते। मस्त पाऊस वगैरे पडत असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा। परफेक्ट असं पीठ भिजवून झालेलं आहे। जास्त पातळ नाही करायचं, जास्त घट्टही नाही करायचं। आणि ब्रेडच्या काही स्लाइस घेतल्यात, त्याचे आपल्याला एकसारखे पीसेस करून घ्यायचे। तेल आपण तापायला ठेवलं होतं, ते चांगलं तापलेलं आहे। त्यामधलं 2 चमचे तेल आपण या पिठामध्ये ऍड करणार आहोत। आणि अगदी चिमूटभर आपण इथं बेकिंग सोडा, जो खायचा सोडा आहे, तो आपण अगदी चिमूटभर ऍड करतोय। आणि परत एकदा हे जे पीठ आहे ते आपण परत एकदा मिक्स करून घेतोय। मिक्स करून झाल्यानंतर या पिठामध्ये आपण ब्रेडच्या स्लाइस बुडवून त्या आपण तेलामध्ये अलगद सोडवायच्या आहेत। जास्त घाई करायची नाहीये, तेलाचं काम आहे तर थोडंसं सावकाशीनेच केलं पाहिजे। तर ब्रेडच्या स्लाइस तुम्ही पाहताय मी त्या पिठामध्ये चांगले सगळ्या साइडनी व्यवस्थित बुडवतीये। ते पीठ व्यवस्थित लागलं पाहिजे आणि त्या आपण स्लाइस तेलामध्ये सोडतोय। तेल प्रथम गरम करून घेतलं आणि जेव्हा आपण तळतोय तेव्हा लो ते मीडियम फ्लेम वरती आपण हे जे पकोडे आहेत ते तळून घेतोय। कारण मग एकदम जास्त गरम तेलामध्ये जर टाकले तर नुसताच कलर येईल, पण आतून ते थोडेसे कच्चे राहायची शक्यता असते। तर लो मीडियम फ्लेम वरती आपण हे मस्त कलर छान चेंज झालाय, तुम्ही बघताय गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे। इतपत आपण ते दोन्ही साइडनी व्यवस्थित तळून घेतलेत। अशा पद्धतीने आपली एक जबरदस्त टेस्टी पावसाळ्यासाठी छानशी रेसिपी तयार झालेली आहे। ब्रेड पकोडा खूप सोपा आहे, नक्की तुम्ही करून बघा आणि मुलांनाही खूप आवडेल। ही रेसिपी तुम्ही नक्की बनवा आणि तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये मला कळवू शकता। तुम्हाला थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तरी प्लीज एक लाईक करा। फर्स्ट टाइम पाहत असाल तर सबस्क्राइब करा। त्या साईडचं बेल बटन जर प्रेस केलं तर तुम्हाला माझ्या सगळ्या रेसिपींचं नोटिफिकेशन फ्री मध्ये मिळेल। तर अशा पद्धतीने वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।